Standard 10th, English poem 1.1, A Teenager's Prayer. A Teenager's Prayer. This is the poem, and I am going to read it now. Each day brings new beginnings, decisions I must make. I am the only one to choose the road that I will take. I can choose to take the road of life that leads to great success, or travel down the darkened road that leads to great distress. Please open up my eyes, dear Lord, that I might clearly see. Help me stand for what is right. Bring out the best in me. Help, Lord, to just say no when temptation comes my way, that I might keep my body clean and fit for life each day. When my teenage years are over, I know that I will see that life is lived its very best with you walking next to me. जे मॉर्स यांनी लिहिलेली अतिशय सुंदर कविता अ टीनेजर्स प्रेयर. आपण स्टांजा वाईज वन बाय वन बघणार आहोत. त्याआधी या कवितेमध्ये काही नवीन शब्द आलेले आहेत. त्या शब्दांचा अर्थ आपण जाणून घेऊयात. शब्दार्थ: टीनेजर म्हणजे किशोरवयीन. प्रेयर, प्रेयर म्हणजे प्रार्थना. बिगिनिंग्स म्हणजे सुरुवात. डिसिजन म्हणजे निर्णय. चूज निवडणे. रोड रस्ता, मार्ग. डार्कन रोड, आता या ठिकाणी डार्कनचा अर्थ अंधारमय होतो, परंतु या कवितेमध्ये त्याचा आपण अर्थ वाईट मार्ग असा घेणार आहोत. डिस्ट्रेस अत्यंत दुःख. टेम्पटेशन मोह. वे मार्ग. क्लीन म्हणजे निर्मळ, स्वच्छ. ओव्हर म्हणजे पूर्ण होणे. लिव्ह म्हणजे जगणे. लेट्स सी द पोएम स्टांजा वाइज. फर्स्ट स्टांजा. Each day brings new beginnings, decision I must make. I am the only one to choose the road that I will take. या पहिल्या स्टांजामध्ये कवी म्हणतोय की प्रत्येक दिवस हा नवीन सुरुवात घेऊन येणार आहे आणि या दिवसाचे जे काही निर्णय आहेत ते मला स्वतःलाच घ्यावे लागतील आणि तो मीच असणार आहे. द रोड दॅट आय विल टेक, की जो मार्ग निवडणार आहे तो मी स्वतःच असणार आहे. म्हणजे या कवितेमध्ये कवी स्वतः एक किशोरवयीन मुलगा असल्याचे भासवत आहे. बघूया आता पुढे स्टांजा नंबर 2 मध्ये काय आहे. लेट्स सी द स्टांजा नंबर 2. I can choose to take the road of life that leads to great success, or travel down the darkened road that leads to great distress. म्हणजे काय की मी माझ्या जीवनातील असा मार्ग निवडायला हवा की जो उत्तम यशाकडे जातो, चांगल्या मार्गाकडे जातो. आणि दुसरा मार्ग असा असणार आहे की जो वाईट मार्गाकडे, की ज्या ठिकाणी फक्त आणि फक्त दुःख अनुभवायला मिळणार आहे. अशा प्रकारचा रस्ते असणार आहेत आणि त्यापैकी मी
योग्य मार्ग निवडायला हवा असं कवी या स्टांजामध्ये म्हणत आहे. नेक्स्ट बघूया आता स्टांजा नंबर 3. Please open up my eyes, dear Lord, that I might clearly see. Help me stand for what is right. Bring out the best in me. म्हणजे कवी या ठिकाणी देवाला विनंती करतोय की हे देवा माझे डोळे उघड, मला योग्य मार्गदर्शन कर, जेणेकरून मला स्पष्टपणे दिसेल, सत्याच्या बाजूने उभा राहण्यासाठी मला मदत कर. जे खरं आहे, जे योग्य आहे त्या बाजूने मला उभा राहण्यासाठी मदत कर आणि जेणेकरून मला असं मार्गदर्शन कर की वाईट मार्ग, चांगला मार्ग मला समजू शकेल आणि माझ्यातील जे चांगले गुण आहेत ते मला ओळखता येऊ देत, अशी विनंती या ठिकाणी कवी करत आहे. नेक्स्ट स्टांजा नंबर 4 मध्ये बघूया आपण. Help Lord to just say no when temptation comes my way, that I might keep my body clean and fit for life each day. म्हणजे या स्टांजामध्ये कवी म्हणतोय की हेल्प लॉर्ड टू जस्ट से नो, की हे देवा मला तेव्हा मदत कर जेव्हा मला नाही म्हणायचं आहे. म्हणजेच काय की टेम्पटेशन म्हणजे या शब्दाचा अर्थ मोह असा होतो किंवा एखादी वाईट कृती करण्याची इच्छा. पण तो देवाला अशी विनंती करतोय की जेव्हा कधी मला असा मोह होईल वाईट गोष्ट करण्याचा, त्यावेळी तू मला नाही म्हणण्याची ताकद दे, नाही म्हणण्यासाठी मला मदत कर, that I might keep my body clean and fit for life each day. की त्याच्यामुळे काय होईल, मी वाईट गोष्ट पासून जर दूर राहिलो तर त्याच्यामुळे काय होणार आहे, मला चांगल्या सवयी लागणार आहे आणि त्याच्यामुळे माझं शरीर काय झालं होणार आहे, निर्मळ राहणार आहे. हे माझे शरीर निर्मळ ठेवू शकलो पाहिजे अशी ताकद मला दे आणि जीवनातील प्रत्येक दिवस मी तंदुरुस्त सशक्त राहिलो पाहिजे अशी विनंती या ठिकाणी कवी देवाला करीत आहे. स्टांजा नंबर 5 या शेवटच्या कडव्यामध्ये बघूया आपण कवी काय म्हणतोय ते. When my teenage years are over, I know that I will see that life is lived its very best with you walking next to me. म्हणजे काय की जेव्हा कालांतराने माझं किशोर वय संपून मी जेव्हा प्रौढ होईल, मी मोठा होईल, त्यावेळी माझ्या लक्षात येईल की आतापर्यंतचे जे जीवन मी जगलो आहे ते खूप चांगले होते, आनंददायी होते, आल्हाददायी होते, कारण त्या प्रत्येक वेळी माझ्या सुखदुःखाच्या वेळी, संकटाच्या वेळी, प्रत्येक वेळी तू माझ्या सोबत होतास असं देवाला उद्देशून कवी या कडव्यामध्ये म्हणत आहे. अशा प्रकारे जे मोर्स यांनी लिहिलेली अतिशय सुंदर कविता आहे या ठिकाणी आता आपण पाहिलेली आहे. या ठिकाणी ही कविता संपलेली आहे. आशा करतो की तुम्हाला ही कविता आवडली असेल. धन्यवाद.